ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. राज्यातला मंत्रिमंडळ विस्तार का रखडला याची माहिती आता समोर येऊ लागली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती समोर आली आहे. अमित शहा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात याबाबत अजूनही चर्चा झाली नसल्यानं विस्तार रखडल्याची माहिती समोर आली आहे. विस्ताराबाबत अंतिम निर्णय अमित शहा घेणार असल्यानं त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच विस्ताराचा मुहूर्त ठरणार आहे. मंत्रिमंडळाचा अंतिम निर्णय अमित शहा घेणार आहेत, पण अजून अमित शहा यांच्यासोबत शिंदे यांची चर्चा झालेली नाहीये, म्हणून मंत्रिमंडळ विस्तार रखडला असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या चर्चेसाठी अमित शहा आणि एकनाथ शिंदेच फक्त बसणार आहेत. या बैठकीला देवेंद्र फडणवीस देखील नसणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. भाजपकडे स्वतःचे आणि अपक्ष असे 115 आमदार आहेत. शिंदे यांच्याकडे शिवसेना आणि अपक्ष असे 50 आमदार आहेत. शिंदेसोबत जे मोठे नेते आलेत त्यांना मंत्री करावंच लागणार आहे. तसंच शिंदे यांना प्रादेशिक समतोल देखील बघावा लागणार आहे. आलेले लोक हे शिवसेनेत डावललं जातं म्हणून आले, त्यामुळे सर्वांची अपेक्षा मोठी आहे. एकूण 42 मंत्री असावे लागतात. त्यापैकी 2 म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झालेत. आता राहिले 40. आता या 40 मध्ये 50 लोकांचं पारडं जड की 115 ही कसरत असणार आहे. यांचा अंतिम निर्णय अमित शहा घेणार असल्याचं कळतंय, पण अजून अमित शहा यांच्यासोबत चर्चा झालेली नाहीये, म्हणून मंत्रिमंडळ विस्तार रखडला असल्याचं बोललं जातंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.